नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पाहत आहात ग्रेट महाराष्ट्र चॅनल। आपण आमच्या चॅनल वर नवीन असाल तर लगेचच हे चॅनल सबस्क्राइब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओज पाहता येतील। मंडळी, आपल्या कृषी प्रधान देशामध्ये शेती सोबतच पशुपालन व्यवसायाचं महत्वही तितकंच आहे। या पशुपालनामध्ये गाई म्हशीं प्रमाणेच शेळी पालनही महत्वाचा उद्योग समजला जातो। शेळ्यांची दुधाबरोबरच मांस विक्रीसाठीही मोठ्या प्रमाणामध्ये विक्री केली जाते। आजच्या काळामध्ये अनेक शिक्षित युवक शेतीला जोडधंदा म्हणून शेळी पालन हा व्यवसाय करू लागलेत। आम्ही याच व्यवसायातील बीई ऑटोमोबाईल कोर्स झालेल्या अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी गावामधील एक प्रगतीशील सुशिक्षित तरुण युवकाला भेटलोय। त्याचं नाव आहे प्रतीक पाचपुते। या कष्टाळू युवकाची शेळी पालन व्यवसायातील यशस्वी प्रेरणादायी कहाणी आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत। प्रतीक यांच्या काष्टीवाला गोट फार्म वर जवळपास 90 लहान मोठ्या अशा शेळ्या आहेत। यामध्ये बीटल, सोजत आणि उस्मानाबादी शेळ्यांचा समावेश आहे। या सर्व आपल्या भारतीय ब्रीडच्या म्हणजे आपल्या फार्म वर तयार झालेल्या शेळ्या आहेत। शेळ्यांची विक्री यासोबतच या गोट फार्म वर वेगवेगळ्या ब्रीडच्या स्वदेशी वाणाच्या शेळ्या तयार करण्याचं काम प्रामुख्यानं केलं जातं। शेळी पालनाचा व्यवसाय करताना तो कसा करावा, शेळीच्या पिल्लांची काळजी कशी घ्यावी, त्यांचा आहार कसा असावा, त्यांचं आरोग्य कसं जपावं, या सर्व बाबतीत शास्त्र शुद्ध माहिती जाणण्यासाठी प्रतीक पाचपुते यांच्याशी आमच्या प्रतिनिधीनं केलेली बातचीत आपण जरूर जाणून घ्यायला हवी। या सविस्तर माहिती मधून अनेक तरुण व्यावसायिकांना प्रेरणा मिळू शकते। चला आता आपण मुलाखत पाहूया। शेतकरी बंधूंनो नमस्कार, तुम्ही पाहत आहात ग्रेट महाराष्ट्र चॅनल। तर आज आपण आहे काष्टी मध्ये। काष्टी म्हणजे दौंड तालुक्यातील काष्टी या गावात आहे। तर आपल्या सोबत काष्टीवाला गोट फार्मचे ओनर जे तरुण आहेत, जे व्यवसाय करतात शेळी पालन, त्यांच्या गोट फार्मवर आपण आलेलो आहे। त्यांचा गोट फार्म सगळा बघितला आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया शेळीपालन ज्यांना करायचं आहे त्यांच्या उद्योगासाठी किंवा शेळीपालन व्यवसायामधल्या सगळ्या बारीक सारीक गोष्टींची माहिती। तर आपण त्यांना इथं आलो आहे, त्यांच्याकडून घेऊया जाणून माहिती। तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा। नमस्कार। नमस्कार सर, तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत। धन्यवाद। तुमचं नाव, पत्ता आणि आपल्या थोड्या फार्मविषयी थोडी माहिती सांगा। माझं नाव प्रतीक प्रकाश पाचपुते, राहणार काष्टी, माझा तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर। तर मी गेले 6 वर्ष शेळीपालन या क्षेत्रात काम करतो। आपला फार्म हा प्रामुख्याने गोट ब्रीडिंगवर काम करतो। आपल्याकडे बीटल, सोजत, उस्मानाबादी जातीच्या शेळ्या आहेत। काष्टीपासून म्हणजे कुठं नक्की फार्मचं लोकेशन कुठं येतं, समजा कोणाला यायचं असेल तर? आपलं जे पुणे जिल्ह्यातलं दौंड जंक्शन आहे, त्या जंक्शनपासून 8 किलोमीटरवरती आहे आणि नगर अहमदनगर सिटीपासून आमचं गाव 65 किलोमीटरवरती आहे। आता सगळ्या तुमच्या ज्या फार्म मधल्या शेळ्या आहेत, बर, त्या तुम्ही ह्या विदेशी किंवा आपल्या स्वभारतीय आहेत का, कुठल्या आहेत म्हणजे नक्की? सर, स्वदेशीच आहे। बीटल तुम्ही बाहेरची म्हणू शकत नाही, सोजत बाहेरची म्हणू शकत नाही, कारण ते पंजाब, राजस्थान इथल्या लोकल ब्रीड आहेत। त्यांना तसं काय तो गैरसमज आहे की ते हायब्रिड आहे किंवा बाहेरचं आहे असं लोकांचं, पण तसं काय नाही, ते पण एक प्रकारचं स्वदेशी वाहन आहे। जसं की आपण गीर गाय जशी ऍक्सेप्ट करतो आता, म्हणजे गीर गाय ही गावरान गाय म्हणतो, त्या प्रकारे या शेळ्या सुद्धा। बर, आता जो विभाग आहे आपला, तो कोणत्या जातीच्या शेळ्यामध्ये आहे? आता आपण फर्स्ट कंपार्टमेंट मध्ये इथं बीटल आणि उस्मानाबादी शेळ्या आहेत, काही क्रॉस ब्रीडच्या सुद्धा शेळ्या आहेत इथं। हा आपला बेसिक मदर स्टॉक आहे, इथं आपण मोठमोठ्या शेळ्या ठेवतो। आता ह्यांना तुम्ही खाद्य वगैरे काय देता मग? यांच्या खाद्यासाठी सर आपण सकाळी यांना खुराक दिला जातो, सकाळी 8 च्या दरम्यान, 7-8 च्या मध्ये मका दाणे, हरभरा चुनी, असं मिक्सचर धान्य वगैरे असतात, जे स्वस्त मार्केटला भेटल ते आपण त्यांना खाऊ घालतो। नंतर 10 वाजता कोरडा चारामध्ये त्यांना हरभरा भुसा आहे, भुसकट असतं, तूर भुसकट, जे अवेलेबल सीझनला असेल ते, आणि 4 वाजता त्यांना हिरवा चारा म्हणून घास आणि सुबाबूळ। सुबाबूळ आम्ही 90% तर सुबाबुळेवरच शेळीपालन करतो आमचं, आणि 10% बघ घासमध्ये आधी देतो, मेथी घास। बरं, आता ह्या ज्या शेळ्या आहेत यांना आजार वगैरे काय पडतो का? सर, स्वच्छता आणि फीडिंग प्रॉपर असेल ना त्यांचं, तर नाही आजार होत। रेग्युलर तुम्ही जर त्यांचं टाइम टू टाइम, म्हणजे फार्म स्वच्छ असणं, खाणं पिणं टाईमवर असणं, ह्या खूप महत्त्वाच्या बाबी आहेत, आणि शेळ्यांची शाईन सांगू शकते तुम्हाला, तसं काय आजार पण वगैरे असण्याचं काहीच कारण येत नाही। आता तुमच्या सगळ्या फार्मवर किती शेळ्या आहेत मग टोटल? आत्ता आमच्याकडे लहान मोठे ॲनिमल्स 90 आहेत, त्याच्यातले जवळजवळ 35 तर लहान आहेत, साधारण 5 महिन्याच्या आतले, बाकी सगळे मोठे ॲनिमल्स आहेत।
आता हे बघणारे कोण तरुण आहेत किंवा कोण शेळीपालनाकडे वळणार आहेत त्यांना तुम्ही तुम्ही देऊ शकता का शेळ्या? शेळ्या आम्ही सुरुवातीला फिमेल्स तर विकत नव्हतो, बीटल्सच्या फिमेल्स तर मी अजून पण विकत नाही. सोजतच्या मी यावर्षीपासून चालू केलेलं आहे आम्ही सेल करायला, कारण की आम्ही स्वतःचा बेसिक मदर स्टॉक तयार करत होतो. मग यावर्षी आहेत अवेलेबल आपल्याकडे सोजत. आता तुमच्या ज्या फार्मवर ज्या विकणाऱ्या शेळ्या असतील त्या प्युअर तुमच्याकडे? प्युअर पैदास ते म्हणजे आमच्याकडेच पैदा झालेले आहेत आणि पहिल्या एक दोन वेताच्याच असतात. असं म्हातारं वगैरे शेळी झालेली असं अजिबात नाही. म्हणजे ब्रीडिंगवर तुमचं काम आहे? ब्रीडिंगवरच काम आहे. आपल्याकडे त्यासाठी नर किती आहेत मग? आपल्याकडे दोन नर आहेत, एक बीटलचा आणि एक सोजतचा. आता ही जी शेळी बघतोय आपण त्याची काय खासियत काय आहे? ही जी शेळी आहे तुम्हाला मी दाखवतो एक मिनिट, ब्लॅक कलर शेळी आहे. ही जी पैदास कुठली आहे मग? ही आपली प्युअर उस्मानाबादी शेळी आहे. तर अशी शेळी तुम्हाला बाजारात सुद्धा मिळणार नाही, इवन पाहायला सुद्धा भेटत नाही आजकाल. हिचे टोटल 8 वेत झालेत आपल्याकडे, 8. आता 8 वेत दिलंय ती काळी पकड. तर ही खरी उस्मानाबादी आहे महाराष्ट्राची. तर हिची खासियत अशी आहे सर, ही कॉन्स्टंटली दोनच पिल्लं देणार, कॉन्स्टंट. दुधाला पण चांगली आहे, लांब काणी आपण ज्याला उस्मानामध्ये म्हणतो, शिंग वगैरे पाहू शकता तुम्ही. थोडेसे वय झालंय 8 वेताची आहे म्हणून. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की क्रॉस ब्रीड काय असतं, की बीटलला क्रॉस केल्यावर काय होईल. ही पाट आहे, ही दुसऱ्या वेताला आहे, म्हणजे दुसऱ्या वेळीस पिल्लं दिलं तिने. हिने सुद्धा एक पाट एक बोकड दिलंय. हिची आई आहे ही, म्हणजे या शेळीला आम्ही बीटलचा नर भरल्यावर ही पाट तयार झाली. दुसऱ्या वेताला तिच्या आईपेक्षा ती उंच आहे. तर हा रिझल्ट आहे खरा क्रॉस ब्रीडचा. यासाठी क्रॉस ब्रीड करायचं असतं. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की जसं महाराष्ट्रात आहे बीटल जास्त चालतं क्रॉस ब्रीडिंगसाठी, पण लोकांना रिझल्टमध्ये उत्सुकता आहे. तुम्ही पाहू शकता हिचं दूधसुद्धा चांगलं आहे आणि तिची पाट गेली आता, तिलासुद्धा दूध खूप चांगलं आहे. आता मला एक सांगा की हे जी आता काय शेतकऱ्यांना हे माहीत नसतं की शेळी बनवणे म्हणजे लहान पिल्लापासून त्याची शेळी तयार करणे, ह्यासाठी काय काय जी घेतली पाहिजे आणि कसं तयार केली पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांना खुराक आहे ना, महागाई असू नसू त्याचा खुराक त्याला दिलाच पाहिजे. म्हणजे आज मार्केटला जरी मका स्वस्त आहे तुम्ही मका देता दाबून, पण जेव्हा महाग होती तुम्ही म्हणता की नको मका द्यायला, आता महाग होत आहे. तर तसं नाही केलं पाहिजे. तुम्ही ते ॲनिमल आहे त्याच्या गरजा आहेत, तुम्ही त्याला पहिल्या 2 वर्ष तरी डोळे झाकून खाऊ घातलं पाहिजे, तेव्हा ते ॲनिमल्स चांगले तयार होतं. आता हे तुम्ही शेड वगैरे तयार केलेलं हे कधी केलं होतं? मला 4 वर्षापूर्वी मी शेड तयार केलं आहे. 2 वर्ष अगोदर मी छोट्या स्वरूपात केलं होतं, फक्त उस्मानाबादी शेळे घेऊन. त्याच्यानंतर जसा जसा मला अनुभव आला तसं तसं मी दुसऱ्या जातींमध्ये काम करायला लागलो. मग हे सगळं तुमचं जर एवढं झालेलं हे आहे शेळ, हे तुमचं शेळीपालन कोटा वगैरे हे किती दिवसात पूर्ण झालं? दिवसात म्हणजे असं नाही सांगता येणार बरं का सर. अजून पण आम्ही प्रोसेसमध्येच आहे, की माझी इच्छा आहे की 500 ॲनिमल्सचं तरी फार्म असावा आणि आम्ही त्या दिशेनेच काम करतोय. पण बघूया आता कधी आची होईल. मला ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून शुभेच्छा, तुमची वाटचाल अशीच पुढे चालत राहू. धन्यवाद सर. दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये आपण सोजतचा मदर स्टॉक पाहू, तो सुद्धा मी घरीच तयार केलेला आहे. त्याचं ज्या मेन फिमेल्स होत्या त्या पण सेल केल्या आता, पण हे जेवढ्या पण फिमेल्स आहे मी सगळ्या घरी तयार केलेले आहेत. चला आपण बघू. आता हे आपण बघतो शेळ्या कोणत्या जातीच्या आहेत? या सोजत जातीच्या शेळ्या आहेत आणि हे आपलं सर्व बेसिक मदर स्टॉक मधले शेळे. स्वतः इथं आपल्या फार्म स्वतः फार्मवर तयार झाल्यात लहानाच्या मोठ्या. यातली फक्त एक शेळी माझी अगोदरची जुनी, बाकी सगळ्या घरच्या पाठी. सोजतचा किती नर किती आहेत आपल्याकडे? यासाठी एक ब्रीडिंगचा मेल ठेवलेला आहे आपण. आता मला एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुम्हाला हा विचारायचा आहे, की जे तरुण बघतायत आपला व्हिडिओ किंवा जे नवीन ह्या व्यवसायाकडे वळतायत, त्यांच्या चुका काय होतात आणि त्यांनी काय लक्ष घेतलं पाहिजे, ह्या फार्मकडे कसं बघितलं पाहिजे करताना? सर तसं पाहायला गेलं तर हे एक प्रोफेशनलच काम आहे. तुम्ही जोडधंदा म्हणून पाहायला गेले ना सुरुवातीला, तर ठीक आहे तुम्ही शिकण्यासाठी. आणि नवीन सुरू करणाऱ्यांनी मी तर म्हणलं की गावरान शेळ्यांपासूनच करावं. तुम्ही पहिले पिल्लं जगवायला शिका. सगळ्यात ट्रिकी गोष्ट गोट फार्मिंगची आहे पिल्लं जगवणं. आज मला 6 वर्ष झालेत तरी सुद्धा एक 10% मर माझ्याकडे आहे. आपण लहान पिल्लांच्या सेक्शनमध्ये गेल्यावर मी सांगतोच, पण पिल्लं जगवणं मेन गोष्ट आहे. मग ते तुम्ही गावरान शेळ्या घेऊन जर जगवायला शिकले ना, मग तुम्हाला अनुभव येईल की पिल्लांचे प्रॉब्लेम काय. त्यानंतर पिल्लांचे वजनं वाढवायला शिकलं पाहिजे. तुमची जर वजन वाढ व्यवस्थित करताय, तुम्ही महिन्याची महिन्याला जर तुम्ही रिडिंग्स घेतले, तर मग तुम्ही प्रॉफिटच्या रेसमध्ये नक्कीच आहात.
पण लोक काय करतात म्हणजे डायरेक्ट महागडी ब्रीड घ्यायची बाहेरची आणि मग त्याची मर चालू होते, मग फार्म हळूहळू तोट्यात जातो, प्रॉब्लेम्स माहीत नसतात काय येणार आहेत त्यांना. मग तसं करणं चुकीचं आहे. नवीन करणाऱ्यांनी कधी पण एक बेस लेवल जी आहे तिथूनच चालू केलं पाहिजे, डायरेक्ट महाग नको. एकदा तुम्हाला कॉन्फिडन्स आला ना मग तुम्ही कोणतीही ब्रीड पाळू शकता कोणती. आणि असं काय नाही की कुठली ब्रीड महाराष्ट्रात सूट होत नाही. महाराष्ट्राचं खाद्य क्लायमेट सगळ्यात बेस्ट आहे. तुम्ही कुठला ॲनिमल आणा, इथे ॲनिमल पाहे 6-7 वर्षाचे ॲनिमल माझ्याकडे, आजार बिजार असं काहीच नाही. आपलं खाणं शेळी तर त्याहून भारी ॲनिमल आहे सगळ्यात. म्हणजे आता तुम्ही जे बोलताय ते तुम्ही अनुभव घेऊन इथपर्यंत आल्यानंतरच हे तुम्हाला कळालं. हो सर, नक्की. आणि मी गॅरंटी घेतो माझ्या ॲनिमल्सची सर की नाही तसं काही प्रॉब्लेम येत आपल्याकडे. मग एक गैरसमज असतो की शेळी आपल्या भागात टिकत. हो, गैरसमज आहे. आणि तुम्ही माझं खाद्याची सिस्टम जरी पाहिली तर मी तुम्हाला सांगितलं मागाशी की 90% आम्ही सुबाबुळच देतो. शेळीला फॅन्सी असं काहीच लागत नाही, अजिबात नाही. शेळी हा, जर तुमच्याकडे लिमिटेड जर चारा असेल ना, तुम्ही मिनरल मिक्सचर देऊ शकता खाद्यात, तुम्ही ते ॲड करू शकता. पण मग उगाच स्वतःची जमीन असून सुद्धा जर तुम्ही विकत घेत असाल तर ते प्रॉफिटचं लक्षण नाही, तुम्ही ते लॉसच्या दिशेने चाललेलं आहात. स्वतःचा चारा, स्वतःचा फार्म असेल तर स्वतःच्या शेतामधला चारा हा नेहमीच परवडण्यासारखा, नेहमीच परवडतो. आणि एक दिवस तर तुम्ही पहिली गोष्ट कमर्शियल व्ह्यू पाहिजे तुमचं, जर प्रोफेशनल पाहिजे कमर्शियल म्हणजे आपल्याला एक आपली कंपनी असं समजून जर तुम्ही केलं ना, तर एक दिवस असं होईल की तुमची शेती हा साईड बिझनेस होईल आणि मेन बिझनेस शेळीपालन होईल. बऱ्याच तरुणांचं किंवा लोकांचं ह्या शेळीपालनाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो जोडधंदा म्हणून आहे, एक करायचा म्हणून उद्योग आहे. पण तसं न बघता जर एक कंपनी चालवतोय आपण किंवा एक शेतातील आपल्या महत्वाचा भाग आहे आपला असं जर बघितलं तरच ह्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. नक्कीच सर, नक्कीच. त्याशिवाय पर्यायच नाही सर, कारण की जितके सक्सेसफुल फार्म आहेत ना त्याच्या कितीतरी पटीनं फार्म बंद झालेले आहेत. बरोबर, त्याचं कारण काय असू शकतात मग ते मला महत्वाचा प्रश्न विचारायचा. बरेच लोक म्हणतात की शेळीपालन परवडत नाहीत, लोक असे उगविनाकारण असं सांगतात, तर तुमचं काय मत आहे सर? ब्रीडिंग, पहिली गोष्ट तर मी सांगितलं जसं पिल्लं जगवणं हे एक म्हणजे तुमच्या अंगीच पाहिजे की पिल्लं जगवायचीच आपल्याला. दुसरी गोष्ट आहे तुम्ही फीडवर किती खर्च करता. आता फीडचं मी तुम्हाला छोटी छोटी उदाहरणं देऊ शकतो. तुम्ही म्हणजे बाहेर संधी कशी असते बघा, बऱ्याच वेळा आपण पाहतो तरकारीचं फेकून देतात लोक, तरकारीचे ट्रकचे ट्रक ट्रेलर असं फेकून दिलं, काही हरकत नाही ना. तुम्ही जर ते विकत घेतलं 10 रुपयाच्या आत काही पण मिळू द्या, तुम्हाला ते परवडणार आहे. पूर्ण लॉकडाऊन मध्ये आम्ही पूर्ण भाज्यांवर शेळ्या जगवलेले आहेत, कारण की मार्केट नव्हतं, मार्केट बंद होतं. आणि त्यावेळी खूप प्रॉफिट मध्ये चालला माझा फार्म. म्हणजे त्यावेळी जे मोठं म्हणजे उदाहरण सांगायचं, मोठे जे भोपळे असतात ना, ते 2-3 ट्रेलर भोपळे घेतले होते मी. म्हणजे जो म्हणजे फळभाज्या किंवा ज्याचे त्याचा उपयोग आणि तो कमी पैशात केला, कमी पैशात तुम्हाला फार्म चालवताना. आता जसं मी सांगितलं, ब्रीडिंग झालं, फीडिंग झालं आणि चाऱ्याची तुम्ही जर आसपासच्या एरियात तुमच्या भागात कोणता कोरडा चारा मिळू द्या, शेळीला सगळं लागतं. आता हरभऱ्याचा चारा बरेच जण रिकमेंड करत नाहीत की हरभरा, त्याच्याऐवजी तुरीचं घेतात, सोयाबीनचं घेतात. पण मी तर 6 वर्ष झाले हरभराच वापरतो, कारण ते इझिली मिळतो, लोक पेटवून देतात झालं की. मग त्याच्यावर माझा फार्म चालतो, ते तुम्हाला स्वस्त मिळते. अजून काय पाहिजे, सगळं हेल्दी ॲनिमल्स आहेत सर. कोणताही व्यवसाय करा, त्या व्यवसायामध्ये तुम्ही मेंटेनन्स हा जो विषय असतो त्याच्यावर जेवढा अभ्यास कराल, जेवढं लक्ष द्याल, तो व्यवसाय तेवढा तो प्रॉफिटमध्ये येऊ शकतो. हे सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक व्यवसायामधलं आहे. तुमचं काय मत आहे सर या विषयी? सर हो, त्याच्यावरच आहे. तुम्ही जर माझा फार्म पाहिला, बरेच लोक आहे मेंटेनन्सवर न बोलायचं झालं तर, मी कधी डायरेक्ट मोठा फार्म नाही बांधला. अगोदर माझा छोटासा शेड होता 1 लाखात बांधलेला. तर आम्ही हे शेड पाहिलं, खूप मोठं आहे माझं शेड, मला खर्च पण भरपूर आला आहे. पण मी बांधतानाच असं बांधलं होतं की एक माणूस आरामात सांभाळेल. शेडला माझ्या डोक्यात होतं आपण 1,00,000 रुपये जास्त देऊ, पण एका माणसात मॅनेज झालं पाहिजे. तुम्ही आत्ता कधी या माझ्या शेडवर, कधी या, रोजची स्वच्छता आत्ता जेवढं स्वच्छ आहे तेवढंच रोज स्वच्छ असणार. आता किती कामगार आहेत मग सगळे टोटल? आत्ता एक कामगार आहे फुल टाईम आणि मी सकाळी 1-2 तास, संध्याकाळी 1-2 तास काम करतो. आता ह्या शेळीचं वैशिष्ट्य काय आहे? आता ही सोजत आहे, हिला बकरीला सगळ्यात जास्त मागणी असते, सिटी एरियात जास्त चालते. आणि असं काय नाही की आपल्याकडं
चालत नाही. बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की महाराष्ट्रात म्हणजे काळच पाहिजे किंवा काळ्यालाच मार्केट आहे, वॉन्टेड काळ्यालाच आहे, असं काय नाही. याचा मेल मी तुम्हाला दाखवतो. मेल पण एक 80-90 किलोचा आहे आणि सुंदरतेच सोजत जी चालते ना ती फक्त आणि फक्त सुंदरतेवर चालते. तुम्ही शिळी बघा, ही दुसऱ्या त्याची पाट आहे आणि बघा केवढी मोठी आहे आणि लांब आहे. घरचे पिल्लू आहे माझं. खाद्य नियंत्रण जर असेल आपल्या स्वतःचं आपण केलं व्यवस्थित तर हा व्यवसाय फायदेशीर होईल. तरच मी तर म्हणाल जर तुम्ही सगळंच विकत घेत असाल ना तर मात्र गडबड. म्हणजे तो म्हणजे तुमचं मार्केटिंग म्हणा, तुमचं मार्केट बेस स्ट्रॉंग पाहिजे जर सगळं तुम्ही विकत घेत. पण तुम्ही शेतीला कनेक्टेड करत असाल ना तर तुमचं शेतातलं प्रत्येक रॉ मटेरियल हे शेळी पालनासाठी यूज झालं पाहिजे. आता तुमच्या एवढ्या 90 शेळ्या म्हणता तुम्ही सगळे ॲनिमल आहे, त्यासाठी तुम्हाला किती म्हणजे त्याला चाऱ्यासाठी किती शेती ठेवली आहे तुम्ही? 1 एकर आहे माझ्याकडे. 1 एकरात हिरवा चारा यांचा सगळा होतो. माझ्याकडे सुबाबुळे आणि थोडासा मेथी घास आहे. आता हे जात आहे, हे प्रामुख्याने काय आजार असतात त्याला रेग्युलर? रेग्युलरमध्ये आपण यांचं वॅक्सिन रेग्युलरमध्ये पाहिलं ना सर तर फारसं काही असं होत नाही. म्हणजे या शेळ्या जेव्हा पिल्लं देतील त्यावेळी थोडंसं दुबळ्या वगैरे होतात म्हणजे पिल्लांमुळं. नंतर वॅक्सिन वगैरे रेग्युलर असते यांचे, 2-3 वॅक्सिन आहेत. बाकी सर्दी पाय दुखणं हे ते रेग्युलर चालू राहतं पण ते कव्हर होतं, एवढं काही इश्यू नाही. म्हणजे जास्त आजारी पडत नाही? जास्त आजारी अजिबात नाही, अजिबात नाही. आता दुसरा जो भाग आहे आपण तिथं जाणार आहोत, तिथं काय बघायला मिळेल आपल्याला? आपल्या पुढच्या सेक्शनमध्ये यंग फिमेल्स आहेत, साधारण 7-8 महिन्याच्या दरम्यानच्या बीटल जातीच्या फिमेल्स आहेत. आपण होम ब्रीडसाठी ठेवलेले आहेत. त्या आता आपण त्या आता आपण बघू. आता जो सेक्शन आहे तो कशा कोणत्या शेळ्यामध्ये म्हटला तुम्ही? या आपल्या बीटल्सच्या फिमेल आहे 7-8 महिन्याच्या आणि हे आपण एक कळप तयार केलेलं आहे. या सगळ्या लहानपणापासून सोबत आहे म्हणजे भविष्यात आम्हाला पाळायला सोपं जावं यासाठी आणि आपण होम ब्रीडिंगसाठी ठेवलेलं आहे. बरे शेतकऱ्यांचं मत असतं की बीटल शेळी आपल्या भागात म्हणजे राहत नाही किंवा तिला इथलं वातावरण सूट होत नाही, तुमचं काय मत आहे? नाही सर असं काय नाही, बीटल आरामात महाराष्ट्रात राहू शकते सर. फक्त कसं आहे सर, आपलं ब्रीडिंग टेक्निक कशी त्याच्यावर आहे. तिकडं ब्रीडिंग म्हणजे आपल्याकडे काय होतं सर, आपल्याकडे गावरान शेळी ना 6 महिन्यात लोकांना सवय असते की क्रॉस करायची आणि उत्पादन चालू करायचं. पण तसं नाही आहे सर, तुम्ही बीटल जात जर पाहिली ना तर ती लोकं 2-2.5 वर्ष थांबतात. हा पेशन्स आहे, ह्या पेशन्सची त्यांना ती किंमत भेटलेली आहे आज. पण आपल्याकडे पेशन्स नाही ठेवत लोक, तयार करत नाही, तशी डिमांड पण करत नाही आपल्याकडे की बाबा मला उस्मानाबादीचा अशी क्वालिटी पाहिजे तशी क्वालिटी. हा डिफरन्स आहे दोघातला. आता ह्या हे जो वैशिष्ट्य काय असतं मग बीटलचं? बीटल सर दुधासाठी बेस्ट बीटल जी असेल ना ती कधी पण दुधाला जबरदस्तच असणार सर. किती देऊ शकते एक बीटल जास्तीत जास्त? माझ्या फार्मर जी आहे ना ती जवळजवळ 3.5 लिटर पर्यंतची एक बीटल आहे माझ्याकडे. सगळ्यात बेस्ट बीटल मी जर निवडली आणि तिचे फिमेल्स आहेत आपल्याकडे 3-4. पण तिच्या पिल्लांची काय काळजी घेतली पाहिजे मग ज्यावेळेस त्याला पिल्लं होतात त्याची शेळी तयार करण्यासाठी? सेम फार्मचा सक्सेसच त्याच्यावर आहे सर की तुम्ही तुमच्या फार्मर पैदा झालेलं पिल्लू हे किती चांगली शेळी तयार करू शकतं लहानपणापासून, त्याच्यावर फार्मचा सक्सेस आहे, बाकी काही नाही. आता आपल्याकडे पुढचा जो सेक्शन असेल तो काय असेल मग? पुढचा जो सेक्शन आहे आपला लहान पिल्लांचा आहे, न्यू बॉर्न्स, ते आपण बघू पुढचं. हा सगळा फार्म तुमचा आहे, तो किती जागेमध्ये आहे मग? हा आपला जवळजवळ 1/2 एकरात फार्म आहे. 1/2 एकरात मग 2 म्हणजे तुम्ही 6 वर्षापूर्वी सुरुवात केली होती? हो 6 वर्ष. 6 वर्षानंतर तुम्हाला एवढं म्हणजे सक्सेस होऊ शकला तुम्ही? सक्सेस असं नाही म्हणणार बरं का मी, कारण की माझ्या फार्मची कॅपॅसिटी म्हणजे आम्ही जेव्हा डिझाईन केलं होतं कमीत कमी 200 ॲनिमल्स आहे, पण मी अजूनपर्यंत 100 पर्यंत पण नाही पोहोचू शकलो. कारण की ते आमचं जे गणित आहे की बाबा होम ब्रेडचे ॲनिमल असावं. आता अजून एक कन्सेप्ट राहिला आपला सांगायचा की बरेच जण ब्लड लाईन वगैरे ह्या गोष्टी असतात, पण सगळ्यात मोठी टर्म आहे की होम ब्रीड. तुम्हाला ते घरी तयार करता आले पाहिजे पैदास, नाही तर तुम्ही दुसऱ्याकडून किती दिवस शेळ्या आणणार, किती दिवस खरेदी करणार, त्याला एक लिमिटेशन आहे. आणि ते आपण त्यांच्याकडून खरेदी करतो म्हणून ते स्वतःच खरेदीसाठीच तयार करायला लागले. हो, आणि तुम्ही किती दिवस अवलंबून राहणार आहे त्यांच्यावर सर? कारण की समजा 4 वर्षापूर्वी एखाद्या शेळीची किंमत समजा 15,000 आहे, जात मॅटर नाही आपण एक 15,000 धरू, तर तिची किंमत आज 18-20 हजार झालेली आहे. तर हा जो 3-5 हजाराचा डिफरन्स आहे हा आपण न शिकल्यामुळं झालेला आहे. ज्या वर्षी आपण शिकू ना की आपण ती 18,000 जी तयार करू शकतो
तेव्हा आपण सक्सेसमध्ये सर. आणि मला एक सगळ्यात प्रश्न विचारायचा की ह्या शेळ्या तुम्ही करताय पण त्याचं मार्केटिंग कसं करता किंवा तो सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे शेळी पालनातला? हो सर, मार्केटिंग जे असं आहे सर सोशल मीडियाद्वारे सगळं मार्केटिंग करतो. बाकी ईदला वगैरे जे माझ्याकडे आठवडे बाजार भरतो गावात, खूप मोठा बाजार आहे आमच्या गावाचा काष्टीचा. हो काष्टीचा, तर तिथं आम्ही ईद मार्केटसाठी वगैरे मेल्स विकतो तिथे. पण सोशल मीडियाचा तुम्हाला म्हणजे फायदा जाणवला का? भरपूर फायदा होतो, कारण सोशल मीडिया थ्रू जे कस्टमर येतं ना त्याला पाहिजेच असतं. म्हणजे जस्ट बाजारात काय होतं की जस्ट चाललंय आणि विचारलंय की तिला देणार असं नाही. सोशल मीडियात तुम्ही व्हेरीफाय करून घ्या, तुम्ही कसलेही क्रॉस क्वेश्चन करू शकता सोशल मीडियाद्वारे, माल व्हेरीफाय चेक करून येऊन पाहू शकता. त्यांच्यासाठीच म्हणजे त्यांना ज्यांना खरंच गरज आहे ते नक्कीच सोशल मीडिया थ्रू येतात. बरं, तुम्ही असं म्हणजे सोशल मीडिया थ्रू मार्केटिंग करता. हो ठीक आहे, तर आता आपण पुढच्या सेक्शनकडे जाऊया. चल, आता जो विभाग आहे तो म्हणजे लहान पिल्लांचा. हो, हे न्यू बॉर्न बेबीज आहेत, यांना साधारण एक 15 दिवसाचे झालेले आहेत, 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान. आता ह्याचं ब्रीडिंग म्हणजे स्वतः फार्ममध्ये केलेलं, पूर्णपणे आपल्या फार्ममधली पैदास आहे? हो, ही पूर्ण फार्म, हे सगळं विथ रेकॉर्ड आपल्या फार्मचीच पैदास. याच्यात सर्व पिल्ल ही सोजत आणि उस्मानाबादी जातीची. आता ह्याचं खासियत काय आहे तुमच्या म्हणजे? आपल्या फार्मची जी खासियत आहे, आपण ब्रीडिंग टेक्निक जी आहे ती पूर्ण पिल्ल हे बॉटल फिडिंगवर असतात आपली. माझ्याकडं पहिल्या दिवसापासून कुठलंच पिल्लू शेळीला दूध पित नाही. म्हणजे तुम्ही जर पाहिलं ना तर की शेळीचं पिल्लू झाल्यानंतर आपण फक्त जो शेळीचा चीक असतो तो एकदा पिल्लाला पाजतो आणि शेळीपासून दूर करतो. त्या दिवसापासून पिल्ल ही पूर्ण बॉटल फिडिंगवर घेतो. आता टोटल फार्मवर किती पिल्ल आहेत आपल्याला? आत्ता जवळजवळ आपल्याकडं हे 22 पिल्ल आहेत न्यूबॉर्न, आणि जे लहान आहेत ते साधारण 17-18 पिल्ल आहेत. आणि आता ह्यांचं केअर कशी घेतली जाते मग? यांची काळजी अशी, हे सध्या फक्त दूध पितात. यांना आपण जवळजवळ 2-2.5 महिने पाणी म्हणजे नाके बरोबर पाण्याचा थेंब पण नाही पाजत आपण यांना, साधारण 2-2.5 महिने तरी नाही. हे फक्त दूध, लिंबाचा पाला आणि हरभऱ्याचं जे फोल असतं त्याच्यावरच असतं. त्याचं कारण काय म्हणजे कशापासून? लिंबाचा पाला हे नॅचरल डिवॉर्मिंग आहे, डिवॉर्मर आहे, यांनी नैसर्गिक डिवॉर्मिंग होती. प्राण्याचे ॲनिमलची जी शाईन असते, माझ्याकडं सगळे ॲनिमल रोज लिंबाचा पाला खातात, रोज. आमच्याकडं ओढा आहे, भरपूर लिंबाचं झाड आहे. तुम्ही पाहिलं असेल मागं भरपूर काठ्या पडल्यात लिंबाच्या, तर रोज ॲनिमल्सला आपण लिंबाचा पाला टाकतो. आणि मला हे सांगा की यांचं जे मॅनेजमेंट आहे ते कसं केलं पाहिजे, किंवा कोण करणार जे तरुण आहे त्यांना ह्या व्यवसायाकडे वळायला येते, पिल्लांचं मॅनेजमेंट त्यांना काहीच माहीत नसतं, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? विषय असा येतो, पिल्लं मॅनेज करताना कधी पण आहे ना कॉन्स्टंट सिंक्रोनायझेशनमध्ये करायचं. की असं नाही की शेळी हिटवर आली आणि तिला क्रॉस केलं भरलं, असं नाही करायचं. 4-5 शेळ्या तुम्ही एक वेळी भरायच्या. कारण मी तुम्हाला सांगतो की सगळीच पिल्लं चांगले भेटतात असं नाही. एखादं पिल्लू असं असतं जे खराब होतं, मग त्याची कसर भरून काढायची असेल तर तुम्ही उरलेली पिल्लं चांगली सांभाळायची. यासाठी तुम्ही गोट सिंक्रोनायझेशन करायचं जेव्हा क्रॉस करता. आता तुम्ही पाहिलं असेल तुमच्या मागं आहे, पलीकडच्या बाजूला आहे, की ही जी पण पिल्लं झालीत त्यांच्यापेक्षा जी मोठी बॅच आहे याच्यात 3-3 महिन्याचा डिफरन्स आहे. म्हणजे दर 3 महिन्यांनी माझ्या फार्मवरती 20 पिल्लं हे आलेच पाहिजे, हा माझा कन्सेप्ट आहे. म्हणजे त्याच्याने काय होतं, पहिली गोष्ट आता चलन पैसे जे येतात माझ्याकडे ते कॉन्स्टंट येतात. म्हणजे बऱ्याचशा फार्मचा विषय हाच आहे की त्यांचं चलनच फिरत नाही. पैसे म्हणजे 6 महिन्यात एकदाच माल आला, एकदाच पैसे विकले आणि आलेले पैसे सगळे खाद्य भरण्यात गेले, असं होतं. तर असं नाही झालं पाहिजे. तुमचं जे काय आता माझे फार्मची रनिंग कॉस्ट आहे ही साधारण 30,000 पर मंथ, तर माझं पहिलं टार्गेट हेच असतं की एका महिन्यात मला 30,000 अचीव करायचे, त्याच्यानंतर प्रॉफिट. कारण की कसं आहे, बिझनेस आहे हा एक प्रोफेशनल बिझनेस मानतो मी, आणि बिझनेसमध्ये सर्वायवल हे प्रॉफिटच्या आधी येतं. तुम्ही पहिले सर्वायवलसाठी गेलं पाहिजे. तुमचं ट्रॅक जर मजबूत असेल, प्लॅनिंग मजबूत असेल, तर तुम्ही प्रॉफिटमध्ये येणार आहे. आणि प्रॉफिट कधी होणार आहे, जेव्हा तुम्ही ते जगवणार आहेत पहिले. जर जगलेच नाही आता, आणि 10% मर होणारच आहे. आता तुम्ही ही बॅच पाहिली ना, या बॅचमध्ये 2 मेले होते. याच्या आधीची जी पलीकडची जी बॅच आहे, 3-4 महिन्याची जी बॅच आहे पिल्लांची, त्याच्यातसुद्धा 3 मेलेले आहेत. नाही असं नाही, म्हणजे 10% मी 6 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तरीसुद्धा मी नाही वाचू शकलो. आणि ते होतंच, पण त्याचा अर्थ असा नाही होत की
मी बाकीच्यांवर इफेक्ट होऊ दिलाय. बाकीचे सर्व हेल्दी आहेत. आता मी सांगतो या हेल्दी पिल्लांमध्ये सुद्धा सगळेच काय त्या कॅलिबरचे नाही की 100 किलो जातील बोकडं किंवा 80-90 किलो. मी तर म्हणतो याच्यात 1 किलो तर असे की 50 किलो पण जाईल का नाही मला माहीत नाही. पण हा नुकसानीचा भाग आला, हे आपल्या हातात नसतं, ते पैदा होतानाच पिल्लू वीक झालेलं आहे. आपण ट्राय केलं त्याला म्हणजे आपण त्याला पुश करू शकतो, पण काही जेनेटिकलीच जर समजा वीक असेल आपण करू नाही शकत. तर ह्या नुकसानीच्या बाबी ह्या टाळू नाही शकत. मग एवढं सगळं टाळून तुम्हाला प्रॉफिट काढायचं. मग नवीन लोकांना लक्षात येत नाही. नवीन लोक काय म्हणतात की ह्याला ते 1 पिल्लू फेल गेलं माझं, ह्या जातीत काय खरं नाही, शेळ्यात काय खरं नाही. असं नाही, तू एक जाऊ दे ना, तुझ्या हातात 15 पिल्लं आहेत. थोडं प्लस मायनस होत असतं, प्लस मायनस होतच. असं काय नाही, ब्रीड तुम्ही बीटलची घ्या, सोजत घ्या, 2 मिनिटांसाठी विसरून जा मी कुठल्या ब्रीडबद्दल सांगतोय. कुठलं ॲनिमल घ्या, तुम्ही जेव्हा सिंक्रोनायझेशनमध्ये करताय ना ब्रीड पिल्लं, जर समजा एखादं पिल्लू आजारी आहे तर तेव्हा सिंक्रोनायझेशनमध्ये असलं ना आपल्याला लगेच लक्षात येतं हे पिल्लू थोडं सेपरेट बसतंय बरं का, हे पिल्लू आजारी आहे, हे पिल्लू थोडंसं तुटक आहे. किंवा टेम्परेचर असेल, रात्रीचं बघा एवढी थंडी आहे, सगळी पिल्लं एकमेकाला चिटकून बसतात. आपण म्हणतो ना ते नाही का बॉडी हीट वगैरे, ते आजारी पडत नाही काय नाही काय नाही, सगळे सोबत खेळणार. दुसरा फायदा, आता यात 15 पाठी आहेत आणि जवळजवळ 7 मेल आहेत, तर या 15 पाठी म्हणजे माझं फ्युचर झालं. जर मी ठरवलं की मी एक कळप बनवणार आहे शेळ्यांचं, तुम्हाला बाजारातल्या इझिली 15 शेळे एकत्र करून दाखवा, नाही होणार, नाही होणार. शेळ्या मारणार एकमेक, हे लहानपणापासून एकत्र आहेत. म्हणजे हा एक फायदा आहे सिंक्रोनायझेशन, तुम्ही प्रॉपर एक कळप बनवू शकता. बरोबर, यामुळे हा आपला जो फार्म आहे तो पुढे भविष्यात वाढतच जातो, भविष्यात वाढतच जाणार आहे. आणि मी याच्यातनं सिलेक्ट करू शकतो की बो मी मला काय ठेवायचं आहे, माझं अप अँड डाऊन फार्मचं मी याच्यानुसार प्लॅन करू शकतो. थोडं जास्त झालं, आता यावर्षी बघा आमचं सोजतचं प्रोडक्शन खूप जास्त झालं, म्हणजे सगळ्या फिमेलच झाल्यात, 1-2 मेल झाले. मग मी डिझाईन करू शकतो की हा एवढा ठेवू आपण एवढं विकू, तर असं पण मी फार्म डिझाईन करू शकतो. मला कधी पैसे पाहिजेत तेव्हा करू शकतो. बरोबर, आणि त्यांना तुम्ही मग खायला वगैरे चारा पाणी नियोजन कसं असतं? यांचं सेम मोठ्या ॲनिमल्स प्रमाणेच आहे. यांना लहानपणापासून सकाळी 7, नंतर 10 आणि नंतर 5, संध्याकाळी 4-5 वाजता, बस 3 टाइम खायला तेवढंच. आता जे दुसऱ्या हे आहे तिकडे काय कोणत्या शेळ्या आहेत? आता हे जो ब्लॉक आहे ना हा साधारण 3 महिने कम्प्लीट झालेली पिल्लं आहेत. या बाजूला तुम्ही पाहू शकता, तर मी सांगितलं तसा इफेक्ट तुम्हाला दिसल. जे मी सिंक्रोनायझेशन म्हणत होतो शेळ्यांचं का केलं पाहिजे, तर तुम्हाला याच्यात इफेक्ट दिसल. तर यामध्ये जी पिल्लं आहेत बघा सगळी एकसारखी वाढलेली आहेत, याच्यात काय असं तुम्हाला एक खूप मोठं झालं आहे असं नाही दिसणार. कारण हा इफेक्ट सगळा बॉटल फिडिंगचा आहे. हे जर शेळ्यांना पिलत असते ना, तर ज्याच्या आईला दूध खूप चांगलं आहे ना, ते एकटंच पिल्लू असं एकदम हत्तीसारखं झालं असतं. पण तसं नाही आहे, तुम्ही बघा सगळे हेल्दी, सगळे हेल्दी खातात पितात आणि प्रॉपर वजन वाढे. 3 महिने म्हणजे 5-4 किलो जरी वाढले महिन्याला, आणि हे कॉमन आहे. लोक काय सांगतात कसं वजन वाढतं मला काय माहीत नाही, पण मी तरी टार्गेट ठेवतो. करता ते तुम्ही सांगता रेग्युलर जे आहे, आणि 4 किलो वजन वाढ खूप चांगली आहे माझ्या मते. 4-5 किलो किती दूध देता मग? हे 1/2 लिटर संध्याकाळी, 1/2 लिटर सकाळी. पर पिल्लाला? पर पिल्लाला आपण देतो. कमी पडलं तर जर्सी गाईचं देतो. दुसरा फायदा असा आहे, विक्री आपण लवकर करतो यांची. साधारण 2 महिने झाले की विकायला चालू करतो. तर जेव्हा आम्ही दुसऱ्याला विकतो त्याला पाळायला सोपं जातं जर ते बॉटलने दूध पित असेल. कारण की जर बाटलीने दूध पिणार आहे ना, तर त्याला इतर फीडचा खर्च वाचतो. मग तुमचं खुराक, चारा, कोरडा चारा, ओला चारा, जे काय असेल ते. कारण पिल्लू छोटं असतं, घरी नेल्यानंतर लगेच जगू शकल नाही शकल, लोकांना शंका असते. आपण लाईव्ह त्याला बॉटल फीड करून देतो, पिल्लं घेऊन जातात लोक. तर मंडळी, एकंदरीत आपण सगळा फार्म बघितला, तुम्हाला कसा वाटला फार्म ते कमेंटमध्ये नक्की कळवा. ॲनिमल कशा वाटले ते पण सांगा. तर सरांनी खूप छान माहिती दिली. तर सरांना एक माझा शेवटचा प्रश्न आहे की जे व्यवसायाकडे वळत आहेत, तरुण येत आहेत किंवा ज्यांना हा शेळीपालन करायचं आहे, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? पहिली गोष्ट तर तुमचं टार्गेट क्लिअर पाहिजे, तुम्ही किती वेळ देणार आहेत शेळीपालनाला. कारण ब्रीडिंग ही फुल टाईम करण्याचीच गोष्ट आहे. कमर्शियल जर करायचं असेल तर तुम्ही फुल टाईमच केलं पाहिजे ब्रीडिंग. जर तुम्ही जॉब करताय, साईड बिझनेस म्हणून पाहताय, तर तुम्ही बोकड पालन करा, काहीच वाईट नाही त्यात. पण कुठल्याही प्रकारात तुमचं फीड निदान घरचं पाहिजे.
म्हणजे तुमच्या शेतातलं जे रॉ मटेरियल आहे त्याच्यावर तुमचं फार्म चालला पाहिजे, तर त्याला जोडधंदा म्हणू शकतो आपण. सगळं विकत घेऊन होऊ शकत नाही. आणि रिटर्न्सचं जर म्हणावं जर पैशात बोलायचं झालं तर तुम्हाला 25-50% रिटर्न्स. बरेच लोक सांगतात शेळी पालनात असं पैसे इतके पैसे आहेत इतके पैसे, तर एवढा काय पाऊस होत नाही पैशांचा, कष्ट खूप आहेत. आणि व्हॅल्यू ॲडिशनवर खूप पैसे जातात फार्मच्या, म्हणजे फार्म अपग्रेड करावा लागतो, नवीन ब्रीड आली, नवीन कन्सेप्ट येतात शेळी पालनात, त्यासाठी खर्च करावा लागतो. तर असे सगळे रिटर्न्स आहे, सगळे रिस्क कॅल्क्युलेट करून तुम्हाला प्रॉफिट मिळणार आहे, तर प्रॉफिट नक्कीच राहतं. पण तुम्ही ठरवा तुम्ही प्रॉफिट काढणार कसे आणि कोणत्या बेसवर तुम्हाला मेहनत करायची. तुम्ही जर गावरान घेऊन करणार असाल तर ते बंदिस्त करण्यात अर्थ नाही. म्हणजे हे बेस लाईनच्या कन्सेप्ट आहेत सगळ्या, की गावरान करताय का बोकड पालन करताय ईदसाठी करताय, तर त्यानुसार तुम्ही डिझाईन करा. आपल्या फार्मवर आता काय सेलसाठी ॲनिमल अवेलेबल आहेत का? हा, यावर्षीपासून आपण सोजतच्या फिमेल सेल करण्याला सुरुवात केली आहे. आणि बीटलचं तर आपण फक्त मेल विकतो, त्यामुळे बीटलचं काही नाही. आणि क्रॉसब्रीडचं जे आहेत जे फक्त बोकड पालन करू इच्छित असतात ना, त्यांच्यासाठी आपण क्रॉसब्रीडचे मेल पण विकतो. बरं बरं. तर सर, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला मुलाखत दिली. आता तुम्ही म्हणताय की माझा फार्म अजून सक्सेस नाही आहे, पण तुम्हाला भविष्यात तुमच्या सक्सेसपर्यंत जाण्यासाठी शुभेच्छा आमच्याकडून. असं धन्यवाद. प्रगती करत राहू आणि शेतकऱ्यांना तुम्ही चांगले ॲनिमल द्यावं हे पण तुमच्याकडून कार्य घडावे त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद सर. तुम्ही वेळात वेळ मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून थँक्यू. धन्यवाद. धन्यवाद. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली ते आम्हाला कमेंट मध्ये जरूर कळवा आणि आमचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आपला महाराष्ट्र ग्रेट महाराष्ट्र.